आज आपण एक नवीन प्रश्न घेऊन त्या संदर्भात चर्चा करणार आहोत की कदाचित तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट ऑर पब्लिक ऑफिसर्स इन देअर ऑफिशियल कॅपॅसिटी. अशा पद्धतीचा प्रश्न हा बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे. मग त्या प्रश्नाच्या अनुषंगाने चर्चा करत असताना सीपीसी मधील पार्ट 4 जो आहे, त्या पार्ट 4चं शीर्षक आहे की सूट्स इन पर्टिक्युलर केसेस. त्या अंतर्गत एक सबबिट म्हणून की सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट ऑर पब्लिक ऑफिसर्स इन देअर ऑफिशियल कॅपॅसिटी असा एक सबबिट आहे, ज्याच्यामध्ये सेक्शन 79 ते 82 इथपर्यंतच्या तरतुदी आणि या संदर्भामध्ये ऑर्डर 27 ह्या दोन्ही बाबी विचारात घेणं गरजेचं आहे. मग असा प्रश्न शक्यतो हा विचारला जातो, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर हे योग्य पद्धतीने देण्याच्या पोझिशनमध्ये असणं गरजेचं आहे. तर त्या संदर्भात आजच्या लेक्चरमध्ये आपण चर्चा करूयात. मग इंट्रोडक्टरी पार्ट जो आहे, तर तो इंट्रोडक्टरी पार्टची चर्चा करत असताना काही बाबी ज्या आहेत त्या आपल्याला ह्या पद्धतीने विचारात घेता येतील की सेक्शन 79-82 and order 27 of the civil procedure code lay down the procedure where suit can be brought by or against the government or public officers. सीपीसीचं सेक्शन 79 ते 82 पार्ट 4च्या अंतर्गत सूट्स इन पर्टिक्युलर केसेस आणि त्या अंतर्गत एक सबबिट म्हणून सूट्स बाय और अगेन्स्ट द गव्हर्नमेंट और पब्लिक ऑफिसर्स इन देअर ऑफिशियल कॅपॅसिटी अशा शीर्षकाच्या अंतर्गत सेक्शन 79 ते 82 आणि ऑर्डर 27 मध्ये असणारे एकूण 8 रूल जे आहे, तर हे सीपीसीचे हे प्रोसिजर लेट डाऊन करतात की सूट कॅन बी ब्रॉट बाय और अगेन्स्ट द गव्हर्नमेंट और पब्लिक ऑफिसर्स या संदर्भामध्ये. So in order to determine the cases in which suit can be filed against the government, reference may be made to Article 300 subclause 1 of the Constitution of India. जेव्हा असा प्रश्न निर्माण होतो की दावे जे आहे ते गव्हर्नमेंटच्या विरोधामध्ये दाखल केले जाऊ शकतात का, किंवा तर अशा वेळेला भारतीय राज्यघटनेचा आर्टिकल 300 त्याचा सबक्लॉज फर्स्ट किंवा सब आर्टिकल 1 हे विचारात घेणं गरजेचं आहे. कारण त्या ठिकाणी आर्टिकल 300 मध्ये त्या संदर्भात तरतूद असलेली आपल्याला बघायला मिळते आणि राज्यघटना हा तुमचा देशाचा मूळ कायदा आहे. त्यामुळे जेवढ्या काही शासन संस्था आहेत, तर या शासन संस्था राज्यघटनेपासून तो अधिकार धारण करतात आणि त्याच्या माध्यमातून ह्या गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो झालेल्या आपल्याला बघायला मिळतात. आणि म्हणून भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 300 सब आर्टिकल 1 याचा रेफरन्स घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. ही बाब त्या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. द प्रोव्हिजन्स अंडर द कोड मेअरली प्रिस्क्राईब द प्रोसिजर अँड मशिनरी and do not deal with the rights and liabilities enforceable by or against the government. आता या सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये जी काही सांगितली गेलेली प्रक्रिया आहे, तर सिव्हिल प्रोसिजर कोडने या गव्हर्नमेंटकडून किंवा गव्हर्नमेंटच्या विरोधात किंवा सरकारी अधिकारी किंवा सरकारी अधिकाऱ्याच्या विरोधात दाखल केले जाणारे जे काही दावे आहेत त्या संदर्भातली प्रोसिजर आणि मशिनरी ह्या बाबींची तरतूद ही सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये बघायला मिळते. पण त्या सरकारी अधिकाऱ्यांचे किंवा सरकारचे जे काही राईट्स अँड लायबिलिटीज आहे, त्या सरकारच्या विरोधामध्ये हे राईट्स अँड लायबिलिटीज एन्फोर्स करण्याच्या संदर्भामध्ये हे सीपीसी बोलत नाही, हे आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचं आहे. मग त्या संदर्भात राईट्स अँड लायबिलिटीच्या संदर्भात तरतुदी तुम्हाला एक तर राज्यघटनेच्या माध्यमातून बघायला मिळते किंवा त्यासाठी पर्टिक्युलर असणारे जे काही कायदे आहेत ते विचारात घेणं गरजेचं आहे. तर सीपीसीच्या सेक्शन 79 ते 82 या तरतुदी आणि ऑर्डर 27 मध्ये सांगितलेल्या तरतुदी या फक्त सरकारच्या कडून किंवा सरकारच्या विरोधात किंवा सरकारी अधिकारी किंवा सरकारी अधिकाऱ्याच्या विरोधात दाखल केले जाणारे जे काही दावे आहेत, तर त्यांच्या संदर्भातली प्रोसिजर आणि मशिनरी सांगण्याचं काम या सीपीसीने केलेलं तुम्हाला बघायला मिळतं. आता अशा पद्धतीचा हा इंट्रोडक्टरी पार्ट विचारात घेतल्यानंतर ज्या काही तरतुदी तुम्हाला सीपीसी मध्ये चॅप्टर म्हणजे पार्ट 4च्या अंतर्गत ज्या दिल्या गेल्या त्या आपण 1 बाय 1 आता विचारात घेऊया. त्यामध्ये सेक्शन 79 मध्ये असं म्हटलं गेलं की सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट, म्हणजेच सरकारच्या वतीने म्हणजे शासनाने किंवा त्याच्या विरुद्ध लावलेले दावे हे सेक्शन 79 मध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि मग त्या अनुषंगाने म्हटलं इन ए सूट बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट द अथॉरिटी टू बी नेम्ड ॲज प्लेंटिफ ऑर डिफेंडंट ॲज द केस मे बी ऑर शाल बी. ज्या वेळेला म्हणजे हे शासनाने किंवा शासनाविरुद्ध लावलेल्या दाव्यामध्ये
म्हणजे पुढील अधिकाऱ्यांचा वादी किंवा प्रकरण परत्वे प्रतिवादी म्हणून जे आहे तो नामोल्लेख केला जाईल. मग कोणाचा तर खाली सांगितलेलं सब क्लॉज ए, इन द केस ऑफ ए सूट बाय ऑर अगेन द सेंट्रल गव्हर्नमेंट द युनियन ऑफ इंडिया, जर एखादा दावा हा केंद्र शासनाच्या विरोधामध्ये असेल किंवा केंद्र सरकारकडून असेल, तर अशा वेळेला त्या दाव्यामध्ये त्या दाव्याचं नामकरण हे द युनियन ऑफ इंडिया, म्हणजेच ज्याला आपण भारतीय संघराज्य असं म्हणू शकतो. सब क्लॉज बी, इन द केस ऑफ ए सूट बाय ऑर अगेन्स्ट स्टेट गव्हर्नमेंट द स्टेट, आणि मग हा दावा जर राज्य शासनाकडून किंवा राज्य शासनाच्या विरोधात असेल तर अशा वेळेला राज्य द स्टेट जे म्हटलं गेलं तर त्याचा अर्थ ते नेमकं ते राज्य. मग ते राज्य अशा पद्धतीचा नामोल्लेख त्या दाव्यामध्ये वादी किंवा प्रतिवादी म्हणून जो आहे तो केला जाईल. या संदर्भात एक केस लॉ आपल्याला बघायला मिळते. स्टेट ऑफ राजस्थान वर्सेस विद्यावती AR 1962 SC 933. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, द गव्हर्नमेंट विल बी लायबल फॉर द टॉर्ट्स कमिटेड बाय इट्स सर्वंट्स इन द कोर्स ऑफ देअर एम्प्लॉयमेंट. म्हणजे काय म्हटलं या केसमध्ये सरकार, गव्हर्नमेंट विल बी लायबल फॉर द टॉर्ट्स कमिटेड बाय इट्स सर्वंट्स इन द गव्हर्नमेंट. सरकारी नोकराने केलेल्या टॉर्ट बद्दल सरकारला जबाबदार धरलं जाईल, पण तो टॉर्ट त्या सरकारी नोकरांनी कशात करायला पाहिजे, इन द कोर्स ऑफ देअर एम्प्लॉयमेंट, त्याच्या कामाचा भाग म्हणून त्या कामाच्या भागाच्या अंतर्गत तो टॉर्ट घडणं गरजेचं आहे. पुन्हा त्या केसमध्ये म्हटलं, प्रोव्हाइडेड इट इज नॉट डिस्चार्जिंग द सॉव्हरेन पॉवर ऑफ द गव्हर्नमेंट. जर असा सरकारी कर्मचारी, सरकारी एम्प्लॉयर जर हा सॉव्हरेन फंक्शन डिस्चार्ज करत असेल तर त्यावेळेला त्या टॉर्टच्या विरोधात सामान्य नागरिकाला दाद मागता येणार नाही. म्हणजे सॉव्हरेन फंक्शनच्या व्यतिरिक्त इतर कोणतेही फंक्शन जर समजा हा गव्हर्नमेंट ऑफिसर डिस्चार्ज करत असेल आणि त्याच्याकडून जर टॉर्ट घडला असेल तर त्यावेळेला सरकारला जबाबदार धरलं जाईल. पण तो जर सॉव्हरेन फंक्शन डिस्चार्ज करत असेल तर अशा वेळेला घडलेल्या टॉर्टसाठी गव्हर्नमेंट जे आहे ते जबाबदार धरलं जाणार नाही, हे 1962 सांगितलं गेलं. पण नंतरच्या काळामध्ये ट्रेंड बदलत गेला. मग ते फंक्शन सॉव्हरेन असो किंवा नॉन सॉव्हरेन असो त्याने काही फारसा फरक पडणार नाही. पण जेव्हा या व्यक्तीची जीविताची किंवा मालमत्तेची हानी सरकारी नोकराकडून होईल, मग ते सरकारी सॉव्हरेन फंक्शन असो की दुसरं असो, तर त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने या सामान्य नागरिकाला रिलीफ देण्याचा प्रयत्न हा नंबर ऑफ केसेसमध्ये केलेला जो आहे तो बघायला मिळेल. तर 79 नंतर आता आपण सेक्शन 80 ला विचारात घेऊया. सेक्शन 80 मध्ये म्हटलं गेलं नोटीस, आणि ही महत्वपूर्ण तरतूद सेक्शन 80 शासनाकडून किंवा शासनाच्या विरोधात दावा दाखल करण्याच्या संदर्भात नोटीस हा महत्वपूर्ण एक टप्पा म्हणून जे आहे ते विचारात घेणं गरजेचं आहे. बघा नोटीसच्या संदर्भात काय बोललं ते 80चं सबसेक्शन 1, सेव्ह ॲज अदरवाइज प्रोव्हाइडेड इन सबसेक्शन 2, no suit shall be instituted against the government, including the government of the state of Jammu and Kashmir, or against a public officer in respect of any act purporting to be done by such public officer in his official capacity until the expiry of 2 months next after a notice in writing has been delivered to or left at the office of. आता या ठिकाणी हे म्हटलं गेलं सेक्शन 80च्या सबसेक्शन 1 मध्ये जे म्हटलं गेलं की सबसेक्शन 2 जी काही तरतूद केलेली असेल तर त्या व्यतिरिक्त म्हणजे सबसेक्शन 2 प्रोव्हाइडेड सेव्ह ॲज अदरवाइज, म्हणजे सबसेक्शन 2 मध्ये जी काही तरतूद प्रोव्हाइड केली गेली असेल त्या व्यतिरिक्त जे काही गव्हर्नमेंट असेल त्या गव्हर्नमेंटच्या विरोधामध्ये दावा दाखल करता येणार नाही, इन्क्लुडिंग द गव्हर्नमेंट ऑफ द स्टेट ऑफ जम्मू अँड काश्मीर. आता जम्मू अँड काश्मीर हे वगळलं गेलं नाव, म्हणजे त्याचं स्वातंत्र्य जे आहे ते काढून घेतलं गेलं आणि आता ते सर्वसाधारण स्टेट सारखंच असलेलं आपल्याला बघायला मिळेल. मग आता या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं की सबसेक्शन 2 मध्ये सांगितलेली बाब वगळून सरकारच्या विरोधामध्ये हा दावा दाखल करता येणार नाही किंवा पब्लिक ऑफिसरच्या विरोधामध्ये हा दावा दाखल करता येणार नाही की त्यांनी त्याच्या ऑफिशियल कॅपॅसिटीमध्ये जर एखादं कृत्य केलेलं असेल त्या कृत्याच्या विरोधामध्ये, कुठपर्यंत, जोपर्यंत त्यांना 2 महिने अगोदर नोटीस दिली जाणार नाही आणि ती लेखी स्वरूपामध्ये नोटीस डिलिव्हर केली जाणार नाही किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये तशा पद्धतीची नोटीस ही ठेवली जाणार नाही किंवा ती पोहोचवली जाणार नाही, तोपर्यंत ह्या सरकार विरुद्ध किंवा लोकसेवकाविरुद्ध अशा पद्धतीचा दावा दाखल करता येणार नाही. याचा अर्थ काय झाला, सरकार विरुद्ध
किंवा एखाद्या लोकसेवकाविरुद्ध त्यांनी त्याच्या पदाची भूमिका निभवत असताना जर एखादं कृत्य केलं असेल आणि त्या कृत्याच्या बदल्यात त्या सरकारला किंवा त्या लोकसेवकाला जर पार्टी बनवायचं असेल किंवा त्याच्या विरोधात जर दावा दाखल करायचा असेल, तर अशा वेळेला त्यांना 2 महिने अगोदर काय करावं लागेल, नोटीस द्यावी लागेल. आणि मग हा 2 महिन्याचा पिरियड, नोटीसचा पिरियड संपल्यानंतर दावा दाखल करते. विदाऊट 2 महिन्याची नोटीस न देता सरकारच्या विरोधात किंवा सरकारी लोकसेवकाच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचा दावा दाखल करता येणार नाही. म्हणजे हा 2 महिन्याचा पिरियड जो आहे तो मॅन्डेटरी आहे, हे लक्षात घ्या. ऑफिस ऑफ, आता सपोज ए मध्ये, इन द केस ऑफ ए सूट अगेन्स्ट द सेंट्रल गव्हर्नमेंट एक्सेप्ट वेअर इट रिलेट्स टू ए रेल्वे ए सेक्रेटरी टू द गव्हर्नमेंट. जर असा दावा हा केंद्र सरकारच्या विरोधामध्ये असेल तर अशा वेळेला रेल्वे डिपार्टमेंट वगळून असा दावा जर हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विरोधात असेल आणि रेल्वे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीमध्ये येते, तर सेंट्रल रेल्वे म्हणजे सेंट्रल डिपार्टमेंट जे आहे रेल्वेचं ते वगळून तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोणत्याही खात्याच्या विरोधात दावा दाखल करत असताना त्या ठिकाणी तो सेक्रेटरी टू द गव्हर्नमेंट याच्या विरोधामध्ये दावा दाखल करता येईल. सब क्लॉज बी, इन द केस ऑफ ए सूट अगेन्स्ट द सेंट्रल गव्हर्नमेंट वेअर इट रिलेट्स टू ए रेल्वे द जनरल मॅनेजर ऑफ दॅट रेल्वे. आणि मग जेव्हा रेल्वेच्या संदर्भात असेल, कारण रेल्वे हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीतला भाग आहे, हे लक्षात घ्या. मग आता सपोज ए मध्ये म्हटलं रेल्वे वगळून दावा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विरोधात कोणाच्या संदर्भात दाखल करता येईल, सेक्रेटरी टू द गव्हर्नमेंट. आणि जेव्हा रेल्वेच्या विरोधात दावा दाखल करायचा असेल तर त्यावेळेला तो दावा जनरल मॅनेजर ऑफ दॅट रेल्वे त्याच्या विरोधामध्ये दाखल करता येईल. त्यानंतर सपोज बी बी, इन द केस ऑफ ए सूट अगेन द गव्हर्नमेंट ऑफ स्टेट ऑफ जम्मू अँड काश्मीर द चीफ सेक्रेटरी टू दॅट गव्हर्नमेंट ऑर एनी अदर ऑफिसर ऑथोराइज बाय दॅट गव्हर्नमेंट इन दिस बिहाफ. आता सप्लस बीबीच्या माध्यमातून जम्मू अँड काश्मीरसाठी ती स्पेशल तरतूद होती, पण त्या तरतुदीची आता गरज नाही, कारण जम्मू अँड काश्मीर नाव इट इज बिकम पार्ट अँड पार्सल ऑफ इंडिया, म्हणून त्याला आता वेगळं स्टेटस नाहीये. मग त्यानंतर सप्लस सी मध्ये जी गोष्ट सांगितली ती त्याला पण लागू होईल. आता इन द केस ऑफ ए सूट अगेन्स्ट एनी अदर स्टेट गव्हर्नमेंट ए सेक्रेटरी टू दॅट गव्हर्नमेंट ऑर द कलेक्टर ऑफ द डिस्ट्रिक्ट. मग राज्य सरकारच्या विरोधात असेल, म्हणजेच आता जम्मू अँड काश्मीरच्या विरोधात जर असेल तर त्यावेळेला तो दावा सेक्रेटरी टू दॅट गव्हर्नमेंट म्हणजे जम्मू अँड काश्मीरचा जो काही सेक्रेटरी आहे तर त्याच्या विरोधात जम्मू अँड काश्मीरसाठी दावा दाखल केला जाईल. आणि ऑर द कलेक्टर ऑफ द डिस्ट्रिक्ट किंवा त्या जिल्ह्याचा जो काही जिल्हाधिकारी असेल तो त्याच्या विरोधामध्ये दावा जो आहे तो दाखल केला जाईल. हे स्टेट गव्हर्नमेंटच्या बाबतीत असलेले जे आहे ते लक्षात घ्यायचं. आता यानंतर 80चं सबसेक्शन 2 याच्याकडे आपण जाऊया. सबसेक्शन 1च्या माध्यमातून ज्या बाबी विचारात घेतल्या त्यानंतर सबसेक्शन 2 बघा काय म्हणतं. ए सूट टू ऑब्टेन अन अर्जंट और इमिडिएट रिलीफ अगेन्स्ट द गव्हर्नमेंट including the government of state of Jammu and Kashmir or any public officer in his official capacity may be instituted with the leave of the court without serving any notice as required by subsection 1, but the court shall not grant relief in the suit whether interim or otherwise except after giving to the government or public officer as the case may be a reasonable opportunity of showing cause in respect of the relief prayed for in the suit. आता सबसेक्शन 2 असं म्हणतो, जर एखाद्या दाव्यामध्ये अर्जंट किंवा इमिडिएट रिलीफ अपेक्षित असेल गव्हर्नमेंटच्या विरोधात, मग तो स्टेट ऑफ जम्मू अँड काश्मीरच्या विरोधात जरी असला तरी किंवा एखादा पब्लिक ऑफिसर त्याच्या इनकॅपॅसिटीमध्ये जरी असेल आणि त्याच्या विरोधात जर दावा दाखल करायचा असेल तर अशा वेळेला सबसेक्शन 1 मध्ये जी 60 दिवसाची नोटीस सांगितली ना ती दाखल करण्याची गरज नाही. इमिडिएट रिलीफ जर मिळवायचा असेल तर, ते तातडीचं प्रकरण असेल तर, अर्जंट असेल, इमिडिएट रिलीफ मिळवायचा असेल तर अशा वेळेला त्या ठिकाणी 60 दिवसाची नोटीस देण्याची गरज नाही. आणि मग जर अशी हे असेल अशा परिस्थितीमध्ये तो जो दावा आहे तर तो तातडीने त्या गव्हर्नमेंटच्या विरोधात, मग तो जम्मू अँड काश्मीर जरी असलं त्याच्याही विरोधात किंवा पब्लिक सर्वंटच्या विरोधात तातडीने दाखल करता येईल. आणि असा दावा दाखल केला असताना कोर्ट जे आहे तर लगेच त्या ठिकाणी ग्रँट जो आहे तो रिलीफ करणार नाही, मग तो इंटरिम असो किंवा दुसऱ्या स्वरूपाचा असो. मग त्यासाठी काय करणं गरजेचं आहे, जोपर्यंत हे कोर्ट त्या गव्हर्नमेंटला किंवा त्या पब्लिक ऑफिसरला रिजनेबल ऑपॉर्च्युनिटी देत नाही की शोईंग कॉज इन रिस्पेक्ट ऑफ द रिलीफ प्रेड फॉर इन द सूट, मग दाव्यामध्ये जो काही रिलीफ मागितलेला आहे त्याच्या अनुषंगाने सरकारला त्याची बाजू मांडण्यासाठी जोपर्यंत रिजनेबल ऑपॉर्च्युनिटी दिली जात नाही तोपर्यंत अशा तातडीच्या प्रकरणामध्ये सुद्धा न्यायालय हे इंटरिम असो किंवा दुसऱ्या स्वरूपाचा रिलीफ असो
हा ग्रँट करणार नाही. हे सबसेक्शन 2च्या माध्यमातून लक्षात घ्या. पुढे प्रोव्हिजो दिला. प्रोव्हिजो काय म्हणतो बघा, प्रोव्हाइडेड दॅट द कोर्ट शाल इफ इट इज सॅटिस्फाईड आफ्टर हिअरिंग द पार्टीज दॅट नो अर्जंट or immediate relief need be granted in the suit, retain the plaintiff for presentation to it after complying with the requirement of subsection 1. प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं, जर न्यायालयाचं समाधान झालं की ती सुनावणी केल्यानंतर की हे मॅटर अर्जंट किंवा इमिडिएट रिलीफ मिळवण्याच्या लायकीचं नाहीये किंवा त्या ठिकाणी तशा पद्धतीचा इमिडिएट किंवा अर्जंट रिलीफ ग्रँट करणं गरजेचं नाहीये, तर तो दावा न्यायालय जे आहे तो प्लेंट जो आहे तो रिटेन करेल आणि सबसेक्शन 1 मध्ये जे रिक्वायरमेंट सांगितले ना, की सरकारच्या विरोधामध्ये जर दावा दाखल करायचा असेल तर 60 दिवस अगोदर नोटीस द्यावी लागेल आणि तो नोटीस पिरियड संपल्यानंतर दावा दाखल करता येईल. तर पुन्हा असा जो तातडीचा दावा सबसेक्शन 2 मध्ये सांगितला होता तो गरजेचा नाहीये असं न्यायालयाचं मत बनलं. तो न्यायालय तो दावा काय करेल, रिटेन करेल आणि पुन्हा सबसेक्शन 1 मध्ये सांगितलेली ही 60 दिवसाची नोटीस पिरियड आणि त्याचं कंप्लायन्स हे पूर्ण करावं लागेल. प्रोव्हिजोच्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. सबसेक्शन 3 बघा, no suit instituted against the government or against the public officer in respect of any act purporting to be done by such public officer in his official capacity shall be dismissed merely by reason of any error or defect in the notice referred to in subsection 1, if in such notice. आता या ठिकाणी सबसेक्शन 3 असं म्हणतं, एखादा दावा हा सरकारच्या विरोधात किंवा लोकसेवकाच्या विरोधात जो काही दावा दाखल केला गेला असेल, पण मग असा दावा दाखल करण्याच्या अगोदर 2 महिने अगोदर नोटीस इश्यू करावी हे त्या ठिकाणी बोललं गेलं होतं. मग अशा नोटीसमध्ये जर समजा काही डिफेक्ट असेल किंवा त्या नोटीसमध्ये काही इरर असेल, तर ह्या कारणामुळे तो सरकारच्या विरोधात दाखल केला गेलेला दावा हा डिसमिस करता येईल का, किंवा तो नाकारता येईल का. तर त्या अनुषंगाने सबसेक्शन 3 असं म्हटलं की असा दावा केवळ त्या कारणावरून हा नाकारता येणार नाही किंवा तो डिसमिस करता येणार नाही. मग त्या संदर्भात आणखी पुढे 2 सबक्लॉजेस दिले आणि त्याच्या अनुषंगाने म्हटलं, इन सच नोटीस द नेम, डिस्क्रिप्शन अँड द रेसिडेन्स ऑफ द प्लेंटिफ हॅड बीन सो गिवन ॲज टू enable the appropriate authority or the public officer to identify the person serving the notice, and such notice had been delivered or left at the office of the appropriate authority specified in subsection 1. आता सबक्लॉज 1च्या माध्यमातून म्हटलं गेलं, याच्या माध्यमातून त्या लोकसेवकाचं नाव, त्याचं वर्णन, त्याचा पत्ता, ह्या वादीचा नाव, त्याचा वर्णन आणि त्याचा पत्ता जो काय आहे तो दिला गेला असेल आणि त्या अप्रोप्रिएट अथॉरिटीला किंवा तो पब्लिक ऑफिसरला तो आयडेंटिफाय करता यावा आणि त्या अनुषंगाने ती नोटीस जी आहे ती सर्व केली गेली असेल आणि त्या संबंधित व्यक्तीला ती नोटीस डिलिव्हर पण झालेली असेल किंवा त्याच्या ऑफिसमध्ये ती दाखल पण झाली असेल किंवा ती त्या ठिकाणी ठेवली पण गेली असेल, असं सबक्लॉज एच्या माध्यमातून म्हटलं. त्यानंतर पुढे सबक्लॉज बी असं म्हणतो, द कॉज ऑफ ऍक्शन अँड द रिलीफ क्लेम्ड बाय द प्लेंटिफ हॅड बीन सबस्टॅन्शियली इंडिकेटेड. आणि त्या नोटीसमध्ये प्लेंटिफने जो काही क्लेम केलेला आहे तर तो नोटीसमध्ये सबस्टॅन्शियली म्हणजे गर्भित अर्थाने किंवा मुख्यत्वाने तो त्या नोटीसमध्ये जो आहे तो मेन्शन केलेला आहे. मग अशा पद्धतीची नोटीस ही जर त्या सरकारच्या विरोधामध्ये किंवा लोकसेवकाच्या विरोधात दाखल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये डिफेक्ट किंवा किरकोळ इरर आहे, तर केवळ ह्या कारणामुळे तो दावा डिसमिस केला जाणार नाही. ते सबसेक्शन 3च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. आता या पाठीमागे काय उद्देश आहे, मग तो उद्देश सांगताना म्हटलं गेलं, द ऑब्जेक्ट ऑफ सेक्शन 80 इज टू फोल्ड. सेक्शन 80चा जो काही उद्देश आहे तर तो दुहेरी उद्देश आपल्याला बघायला मिळतो. मग तो दुहेरी उद्देश काय, तर पहिला उद्देश टू अफोर्ड an opportunity to the government or the public officer to consider the legal position and to take an appropriate decision in accordance with the law. And म्हणजे पहिला उद्देश काय, टू अफोर्ड an opportunity to the government or public officer, सरकारला, शासनाला किंवा त्या लोकसेवकाला एक योग्य पद्धतीची संधी जी आहे ती उपलब्ध करून देणं की ज्याच्या माध्यमातून कायदेशीर जी काही पोझिशन आहे आणि अप्रोप्रिएट डिसिजन त्या संदर्भात काय घेणं गरजेचं आहे कायद्याच्या दृष्टीने, त्यासाठी त्याला पुरेसा वेळ देणं हा एक पहिला उद्देश या सेक्शन 80च्या अंतर्गत नोटीस देण्यापाठीमागे असलेला बघायला मिळतो. त्यानंतर दुसरा उद्देश टू सेटल द क्लेम पुट फॉरवर्ड बाय द प्रॉस्पेक्टिव्ह प्लेंटिफ इफ द सेम अपियर्स टू बी जस्ट अँड प्रॉपर. आणि दुसरा उद्देश की वादीने दाखल केला गेला दावा हा जर
जस्ट असेल आणि प्रॉपर असेल तर त्यावेळेला तो दावा हा सेटल करणं किंवा योग्य पद्धतीने तो निकालात काढणं हा दुसरा उद्देश या ठिकाणी सेक्शन 80चा असलेला आपल्याला बघायला मिळतो. या संदर्भात एक केस लॉ आपण विचारात घेऊया. स्टेट ऑफ आंध्र प्रदेश वर्सेस मेसर्स पायोनियर बिल्डर्स आंध्र प्रदेश AR 2007 SC 113. त्या केसमध्ये म्हटलं, ऑब्जेक्ट ऑफ सेक्शन 80 is to give government or public officer a reasonable opportunity of showing causes in respect of the relief paid by the plaintiff. 2007च्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, सेक्शन 80चा जो काही उद्देश आहे तो सरकारला किंवा सरकारी लोकसेवकाला एक सुयोग्य पद्धतीची संधी की ज्याच्या माध्यमातून शोईंग कॉज इन रिस्पेक्ट ऑफ द रिलीफ पेड बाय द प्लेंटिफ, वादीने जी काही प्रार्थना केली असेल तर त्या संदर्भामधलं जो काही बचाव करायचा असेल सरकारला किंवा लोकसेवकाला तर तो बचाव किंवा त्याच्या विरोधात काही पुरावे किंवा साक्ष वगैरे द्यायचे असेल यासाठी सरकारला किंवा त्या लोकसेवकाला एक योग्य पद्धतीची संधी किंवा एक रिझनेबल वेळ जो आहे तो मिळावा हा उद्देश सेक्शन 80च्या पाठीमागे असला आहे अशा पद्धतीचं मत या सर्वोच्च न्यायालयाने 2007च्या केसमध्ये मांडलेलं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर आणखी दुसरी एक केस आहे की सालेम ॲडव्होकेट बार असोसिएशन तामिळनाडू वर्सेस युनियन ऑफ इंडिया AR 2005 SC 3353 असं ते केसचं सायटेशन आहे. त्यामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, सेक्शन 80 कास्ट अँड इम्प्लाइड ड्युटी ऑन ऑल कन्सर्न गव्हर्नमेंट अँड स्टेट अँड स्टॅट्युटरी अथॉरिटीज टू सेंड अप्रोप्रिएट रिप्लाय टू द नोटीस. आता ह्या असं म्हणतं, सेक्शन 80 हे गव्हर्नमेंटवरती अँड स्टेट्स अँड स्टॅट्युटरी अथॉरिटीज मग ते सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा स्टॅट्यूटच्या माध्यमातून निर्माण केल्या गेल्या अथॉरिटी असेल त्यांच्यावरती एक ऑब्लिगेशन जे आहे ते इम्पोज करतं किंवा ती इम्प्लाइड ड्युटी अप्रत्यक्षरित्या त्यांच्यावरती एक कर्तव्य जे आहे ते बजावतं टू सेंड अप्रोप्रिएट रिप्लाय टू द नोटीस. जी काही नोटीस वादीने सेक्शन 80च्या खाली त्या केंद्र सरकारला, राज्य सरकारला किंवा स्टॅट्युटरी अथॉरिटीला दिली गेली असेल तर त्याला रिप्लाय देण्याची जबाबदारी ही या सर्व अथॉरिटींची असेल असं मत या सुप्रीम कोर्टाने 2005च्या केसमध्ये मांडलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता सेक्शन 80 अशा पद्धतीने विचारात घेतल्यानंतर आपण सेक्शन 81 कडे जाऊया आणि सेक्शन 81 असं म्हणतं की एक्झम्पशन फ्रॉम अरेस्ट अँड पर्सनल अपीअरन्स. तर सेक्शन 81 ने तुम्हाला सांगितलं की एक्झम्पशन फ्रॉम अरेस्ट अँड पर्सनल अपीअरन्स म्हणजेच अटक व जातीने उपस्थित राहणं यापासून या सरकारी कर्मचाऱ्यांना किंवा लोकसेवकांना दिली गेलेली जी काही सूट आहे की अटक व जातीने उपस्थित राहणं यापासून असणारी सूट ही तुम्हाला सेक्शन 81 मध्ये बघायला मिळते. मग त्या संदर्भात काय बोललं गेलं, इन ए सूट इन्स्टिट्यूटेड अगेन्स्ट ए पब्लिक ऑफिसर इन रिस्पेक्ट ऑफ एनी ऍक्ट पर्पोर्टिंग टू बी डन बाय हिम इन हिज ऑफिशियल कॅपॅसिटी. आता सेक्शन 81 असं म्हणतो की एखाद्या लोकसेवकाने त्याच्या पदाच्या नात्याने जी कोणतीही कृती केली असल्याचं जर ते दिसत असेल तर त्या कृतीच्या संबंधात त्याच्या विरोधात दाखल केलेल्या दाव्यामध्ये काय करता येईल तर सबक्लॉज 2 दिले त्या ठिकाणी. सबक्लॉज ए असं म्हणतो, द डिफेंडंट शाल नॉट बी लायबल टू अरेस्ट नॉर हिज प्रॉपर्टी टू अटॅच अदरवाइज दॅन इन एक्झिक्युशन ऑफ अ डिक्री. तर त्यात सबक्लॉज ए असं म्हणतो, हुकुमनाम्याच्या अंमलबजावणी व्यतिरिक्त प्रतिवादीस अटक करता येणार नाही किंवा त्याची मालमत्ता जप्त करता येणार नाही. हे सबक्लॉज ए मध्ये सांगितलं. सबक्लॉज बी असं म्हणतो, म्हणजे जर समजा हुकुमनाम्याची अंमलबजावणी जर असेल तर अशा वेळेस त्याला अटक पण करता येईल आणि जप्त पण करता येईल मालमत्ता. पण हुकुमनाम्याच्या व्यतिरिक्त म्हटलं गेलं, हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीच्या व्यतिरिक्त ह्या प्रतिवादीला म्हणजेच लोकसेवकाला अटक करता येणार नाही किंवा त्याची मालमत्ता जी आहे ती जप्त करता येणार नाही. सबक्लॉज बी, where the court is satisfied that the defendant cannot absent himself from his duty without detriment to the public service, it shall exempt him from appearing in person. जर न्यायालयाला असं वाटलं की एखादा लोकसेवक याला जर न्यायालयामध्ये हजर होण्यासाठी सांगितलं आणि जर तो त्या ठिकाणी त्याची ड्युटी न करता न्यायालयामध्ये हजर झाला तर सार्वजनिक सुव्यवस्थेला किंवा जनतेला त्याच्यामुळे हानी पोहोचू शकते. तर अशा वेळेला न्यायालयात हजर होण्यापासून त्याला सूट दिली जाऊ शकते. पण तसं न्यायालयाचं मत बनणं गरजेचं आहे बरं का, की एखादा पब्लिक ऑफिसर आहे आणि मग त्याला ती ड्युटी परफॉर्म करायची आहे ऍज अ पब्लिक ऑफिसर आणि त्याला जर न्यायालयात बोलवलं
आणि तो त्याची ड्युटी म्हणजे पार पाडण्यासाठी त्या ठिकाणी नसला, तर त्यामुळे काय होऊन जाईल की डेट्रिमेंट टू द पब्लिक सर्व्हिस, लोकसेवेला ते हानिकारक ठरू शकतं, असं जर न्यायालयाचं मत बनलं तर त्याला न्यायालयात हजर होण्यापासून सूट देण्याचं काम न्यायालय करेल. तर अशा पद्धतीने हे एक्झम्पशन फ्रॉम अरेस्ट अँड पर्सनल अपीअरन्स सेक्शन 81च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता यानंतर सेक्शन 82 हे एक्झिक्युशन ऑफ डिक्री याच्या संदर्भात बोलताना बघायला मिळतं. मग डिक्रीची अंमलबजावणी कशा पद्धतीने होईल ते सेक्शन 82 मध्ये सांगितलं. So no execution shall be issued on any decree passed against the government or a public officer unless it remains unsatisfied for the 3 months from the date of the decree. आता या सेक्शन 82च्या माध्यमातून तुम्हाला जे म्हटलं गेलं की अशी एखादी डिक्री ही शासनाच्या विरोधामध्ये किंवा लोकसेवकाच्या विरोधामध्ये जर ती काढली गेलेली असेल, तर जोपर्यंत 3 महिन्याचा कालावधी या ठिकाणी सांगितला गेला की ऑफिसर अनलेस इट रिमेन्स अनसॅटिस्फाईड फॉर 3 months फ्रॉम द डेट ऑफ द डिक्री. तर ह्या डिक्रीची अंमलबजावणी जी आहे तर ती 3 महिन्यामध्ये जर तिचं समाधान योग्य पद्धतीने वगैरे जर झालं नाही, तर तोपर्यंत त्याच्या विरोधात त्याची अंमलबजावणी जी आहे ती करता येणार नाही. या अनुषंगाने हे सांगितलेलं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणजेच डिक्री पास झाल्यापासून 3 महिन्याचा जो काही कालावधी आहे, 3 महिन्यांच्या कालावधीपर्यंत हुकुमनाम्याची पूर्ती करण्याचे राहून गेले नसल्यास अशा अंमलबजावणीचा जो काही आदेश आहे तर तो देता येणार नाही. म्हणजे 3 महिन्याचा पिरियड त्यासाठी सांगितलेलं तुम्हाला हा सेक्शन 82च्या सबसेक्शन 2 मध्ये बघायला मिळतो. आता याच्यानंतर आपण डायरेक्ट ऑर्डर 27 जी आहे तर त्याच्यामध्ये ही जी प्रोसिजर काय सांगितली ती प्रोसिजर या ठिकाणी लक्षात घेऊया आणि त्याच्या माध्यमातून आता ही प्रक्रिया की शासनाच्या विरोधात किंवा लोकसेवकाच्या विरोधात दाखल केला गेलेला दावा किंवा त्यांच्याकडून दाखल केला गेला दावा या संदर्भातली प्रक्रिया काय असेल ही ऑर्डर 27च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. बघा प्रोसिजर ऑर्डर 27 मध्ये जी सांगितली गेली आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं शासनाकडून किंवा शासनाविरुद्ध किंवा पदीय नात्याने लोक अधिकाऱ्याकडून किंवा त्यांच्या विरुद्ध दावे, हे ऑर्डर 27चं शीर्षक आहे. त्याच्यामध्ये रूल 1 असं म्हणतो सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट, आणि मग त्या ऑर्डर 27च्या अनुषंगाने म्हटलं गेलं. आपण ऑर्डर 27 कडे जाण्याचा प्रयत्न करूया. ऑर्डर 27 बघा की सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट ऑर पब्लिक ऑफिसर्स इन देअर ऑफिशियल कॅपॅसिटी. आता या अनुषंगाने जे म्हटलं गेलं रूल 1 मध्ये सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट, रूल 1, in any suit by or against the government, the plaint and written statement shall be signed by such person as the government may, by general or special order appointed in this behalf, and shall be verified by any person whom the government may so appoint and who is acquainted with the facts of the case. आता हे रूल 1 मध्ये जे म्हटलं की सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट म्हणजे शासनाकडून किंवा शासनाविरुद्ध दावा, हे रूल 1 मध्ये सांगत असताना जे म्हटलं गेलं की शासनाने किंवा त्याच्या विरुद्ध लावलेल्या कोणत्याही दाव्यामध्ये वादपत्रावर किंवा प्रतिवादपत्रावर शासन या बाबतीत सर्वसाधारण किंवा विशेष आदेशाद्वारे नेमील अशा व्यक्तीने ही त्याच्यावर सही केली पाहिजे आणि शासन अशा प्रकारे नेमील अशा या प्रकरणाची तथ्ये माहीत असणाऱ्या व्यक्तीने म्हणजे जो ऍक्वेंटेड आहे त्या फॅक्टशी त्याने त्याचं सत्यापन केलं पाहिजे, म्हणजे त्याने त्याला व्हेरीफाईड केलं पाहिजे. हे रूल 1 मध्ये आपल्याला बघायला मिळतं. यानंतर रूल 2 कडे आपण जाऊया आणि रूल 2 मध्ये जे म्हटलं गेलं की पर्सन्स ऑथोराइज टू ऍक्ट फॉर गव्हर्नमेंट, की शासनाच्या वतीने काम चालवण्यास प्राधिकृत केले गेलेले व्यक्ती, रूल 2 मध्ये सांगितलं. मग पर्सन्स बिंग एक्स ऑफिसिओ ऑर अदरवाइज ऑथोराइज टू ऍक्ट फॉर द गव्हर्नमेंट
in respect of any judicial proceeding shall be deemed to be the recognized agents by whom appearances, acts, and applications under this code may be made or done on behalf of the government. तर रूल 2 असं तुम्हाला म्हणतो की शासनाच्या वतीने काम चालविण्यास प्राधिकृत केलेले व्यक्ती कोण असतील. तर कोणत्याही न्यायिक कार्यवाहीमध्ये म्हणजे लिगल प्रोसिडिंग मध्ये शासनाच्या वतीने काम चालवण्यास म्हणजे अधिकाराच्या माध्यमातून म्हणजे एक्स ऑफिशियो म्हटलं म्हणजे पदानुसार किंवा पदतः किंवा अन्यथा प्राधिकृत असलेल्या व्यक्ती म्हणजेच मान्यताप्राप्त अधिकर्ते असल्याचे समजण्यात येईल आणि त्यांना त्या सिव्हिल प्रोसिजर कोडनुसार शासनाच्या वतीने किंवा शासनाच्या मार्फत उपस्थित राहता येईल किंवा काम चालवता येईल किंवा असा अर्ज करता येईल. यांना एजंट म्हणून त्या ठिकाणी जे आहे ते प्राधिकृत केलं जाईल. रूल 3 प्लेंट्स इन सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट. शासनाने किंवा त्याच्या विरुद्ध दाखल केलेल्या दाव्यामधील वादपत्रे म्हणजे प्लेंट हे रूल 3 मध्ये सांगितलं. आणि मग इन सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट instead of inserting in the plaint the name and description and place of residence of the plaintiff or defendant, it shall be sufficient to insert the appropriate name as provided in section 79. तर रूल 3 असं म्हणतो शासनाने किंवा त्याच्या विरोधात दाखल केलेल्या दाव्यामधील जे काही वादपत्र असतील त्या वादपत्राच्या अनुषंगाने शासनाने किंवा त्याच्या विरुद्ध दाखल केल्या जाणाऱ्या दाव्यामध्ये किंवा त्या वादपत्रामध्ये वादी म्हणून किंवा प्रतिवादी यांचं नाव, वर्णन, राहण्याचं ठिकाण नमूद करण्याऐवजी सेक्शन 79 मध्ये तरतूद केल्याप्रमाणे त्याचं जे काही समुचित नाव आहे, मग सेक्शन 79 ने काय सांगितलं, युनियन ऑफ इंडिया किंवा राज्य सरकार असेल तर द स्टेट असं नमूद करणं जे आहे ते पुरेसं होईल. बाकीच्या 12 भानगडी त्या ठिकाणी लिहिण्याची गरज नाही. रूल 4 एजंट फॉर गव्हर्नमेंट टू रिसीव्ह प्रोसेस. म्हणजेच रूल 4 असं म्हणतो आदेशिका स्वीकारण्यासाठी शासनाचा अभिकर्ता म्हणजे एजंटला अभिकर्ता असं मराठीमध्ये म्हणतात. तर त्या आदेशिका स्वीकारण्यासाठी शासनाचा अभिकर्ता रूल 4 मध्ये सांगितलं. द गव्हर्नमेंट प्लीडर इन एनी कोर्ट शाल बी द एजंट ऑफ द गव्हर्नमेंट फॉर द पर्पज ऑफ रिसिव्हिंग प्रोसेसेस अगेन्स्ट द गव्हर्नमेंट इश्यूड बाय सच कोर्ट. रूल 4 म्हणतो कोणत्याही न्यायालयातील शासकीय वकील हा अशा न्यायालयाने शासनाच्या विरुद्ध काढलेल्या आदेशिका स्वीकारण्यासाठी शासनाचा अभिकर्ता असेल. कारण कोणत्याही सरकारी न्यायालयामध्ये सरकारी वकील जो असतो ना, तर हा सरकारी वकील शासनाच्या वतीने येणारे जे काही आदेशिका असतील तर त्या सगळ्या रिसिव्ह करण्याचा अधिकार हा शासनाने त्या अभिकर्त्याला म्हणजेच गव्हर्नमेंट प्लीडर आपण ज्याला म्हणतो जीपी तर त्याला असतील असा हे रूल 4 च्या माध्यमातून सांगितलेलं बघायला मिळतं. आता रूल 5 बघा. फिक्सिंग ऑफ डे फॉर अपीअरन्स ऑन बिहाफ ऑफ द गव्हर्नमेंट. म्हणजे रूल 5 च्या माध्यमातून म्हटलं शासनाच्या वतीनं उपस्थित राहण्यासाठी दिवस ठरवणं किंवा तो निश्चित करणं. मग रूल 5 त्या संदर्भात बोलताना म्हणतं द कोर्ट in fixing the day for the government to answer to the plaint shall allow a reasonable time for the necessary communication with the government through the proper channel and for the issue of instructions to the government pleader to appear and answer on behalf of the government and may extend the time at its discretion, but the time so extended shall not exceed 2 months in the aggregate. तर आता या संदर्भात रूल 5 जे तुम्हाला असं म्हणतो की शासनाच्या वतीनं उपस्थित राहण्यासाठी दिवस निश्चित करणं, मग त्या रूलच्या अनुषंगाने म्हटलं की शासनाकडून वादपत्राला उत्तर दिलं जाण्यासाठी हा दिवस निश्चित करताना न्यायालयाने योग्य त्या मार्गाने शासनासाठी आवश्यक तो संपर्क साधता येईल यासाठी शासकीय वकिलाला म्हणजे गव्हर्नमेंट प्लेडरला शासनाच्या वतीने उपस्थित राहून उत्तर देण्यास ठरवणारे जे काही निर्देश आहेत ते देण्याकरता एक योग्य पद्धतीची किंवा वाजवी स्वरूपाची मुदत जी आहे ती दिली पाहिजे आणि त्यास म्हणजे त्याच्या स्वविवेकानुसार अशी मुदत वाढवून जी आहे ती देता येईल. म्हणजे न्यायालय म्हणजे डिस्क्रिप्शन मध्ये ती मुदत त्याला वाढवून देऊ शकतं. मात्र याप्रमाणे वाढवलेली एकूण मुदत ही एकत्रितरित्या 2 महिन्यापेक्षा अधिक असता कामा नये कोणत्याही परिस्थितीमध्ये. म्हणजे न्यायालय ही मुदत त्या गव्हर्नमेंट प्लीडरला किंवा त्या सरकारच्या प्रतिनिधीला त्या ठिकाणी हजर होण्यासाठी किंवा त्याचं म्हणणं मांडण्यासाठी दिली जाणारी जी काही मुदत आहे तर ती न्यायालयाला स्वेच्छाधिकारामध्ये वाढवता येऊ शकते. पण वाढवून किती वाढवावी तर ती कोणत्याही परिस्थितीत 2 महिन्यापेक्षा जास्त नसावी हे रूल 5 च्या माध्यमातून सांगितलेलं आपल्याला
बघायला मिळतं. आता यानंतर रूल 5 आहे बघा, गव्हर्नमेंट टू बी जॉईन ऍज अ पार्टी इन ए सूट अगेन्स्ट ए पब्लिक ऑफिसर. रूल 5 च्या माध्यमातून सांगितलं. रूल 5 असं म्हणतो, म्हणजे लोकसेवकाविरुद्ध किंवा लोक अधिकाऱ्याविरुद्ध दाखल केलेल्या दाव्यात शासनाला पक्षकार म्हणून सामील करून घेता येऊ शकतं किंवा घेणं. काय म्हटलं त्या संदर्भात, व्हेअर ए सूट इज इन्स्टिट्यूटेड अगेन्स्ट ए पब्लिक ऑफिसर फॉर डॅमेजेस ऑर अदर रिलीफ इन रिस्पेक्ट ऑफ एनी ऍक्ट alleged to have been done by him in his official capacity, the government shall be joined as a party to the suit. रूल 5 असं म्हणतो, एखाद्या लोक अधिकाऱ्याने जे कृत्य आपल्या पदाच्या नात्याने केले असल्याचं म्हणजे जर ते त्या ठिकाणी दाव्यामध्ये अभिकथित केलं गेलं असेल, अशा कोणत्याही कृत्याच्या बाबतीत नुकसान किंवा अन्य दाद मागण्यासाठी त्याच्या विरुद्ध जो काही दावा दाखल करण्यात आला असेल, त्यावेळेला शासनाला दाव्यातील पक्षकार म्हणून सामील करून घेता येईल. हे रूल 5 च्या माध्यमातून सांगितलेलं बघायला मिळतं. यानंतर पुढे आणखी 5 बी हा एक रूल अमेंडमेंटच्या माध्यमातून इन्सर्ट केलेला दिसून येतो आणि 5 बी मध्ये पुन्हा 3 सब रूल असलेले दिसतात. 5 बीचं शीर्षक काय सांगतं बघा, ड्युटी ऑफ कोर्ट इन सूट्स अगेन्स्ट द गव्हर्नमेंट और पब्लिक ऑफिसर टू असिस्ट इन अरायव्हिंग ऍट अ सेटलमेंट. आता रूल 5 बी तुम्हाला या ठिकाणी जे बोलतोय की शासन किंवा लोक अधिकारी यांच्या विरोधात दाव्यामध्ये समझोता करण्यासाठी सहाय्य करणं हे न्यायालयाचे कर्तव्य असेल. हे रूल 5 बी च्या माध्यमातून म्हटलं गेलं. मग त्याच्यामध्ये तुम्हाला 3 सब सब रूल दिले गेले. त्यातला पहिला सब रूल बघा, इन एव्हरी सूट ऑर प्रोसिडिंग टू विच द गव्हर्नमेंट ऑर ए पब्लिक ऑफिसर ऍक्टिंग इन हिज ऑफिशियल कॅपॅसिटी इज ए पार्टी, it shall be the duty of the court to make in the first instance every endeavor where it is possible to do so consistently with the nature and circumstances of the case to assist the parties in arriving at a settlement in respect of the subject matter of the suit. रूल 5 बी चा सब रूल 1 असं म्हणतो तुम्हाला, शासन किंवा आपल्या पदाच्या नात्याने काम करणारा जो काही लोक अधिकारी असेल, हा एक अशा प्रत्येक दाव्यात किंवा त्या प्रत्येक कार्यवाहीत प्रथमतः प्रकरणाचे स्वरूप आणि परिस्थिती याच्यानुसार तसे करणे जर न्यायालयाला सुसंगतपणे शक्य असेल, त्यावेळेला दाव्याच्या विषयवस्तूच्या बाबतीत समझोता करण्यासाठी त्या पक्षकारांना सहाय्य करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणं हे न्यायालयाचं कर्तव्य असेल. म्हणजे न्यायालयाने या गोष्टीमध्ये एक सहानुभूतीची भूमिका जी आहे तर त्या दृष्टीने जी आहे ती घेतली गेली पाहिजे. म्हणजे फेवर करावा हे अपेक्षित नाही, फक्त फॅसिलिटेट करावं ते न्यायाच्या उद्देशासाठी किंवा न्यायाच्या म्हणजे आपण म्हणतो ना फॉर द एंड ऑफ जस्टिस, तर त्या अनुषंगाने शक्य होईल तेवढं न्यायालयाने ते सहकार्य करणं गरजेचं आहे. फेवर करणं हे अपेक्षित नाही. फेवर करणं वेगळं आणि सहकार्य करणं वेगळं. त्यानंतर सब रूल 2 बघा, इफ इन एनी सच सूट और प्रोसिडिंग at any stage it appears to the court that there is a reasonable possibility of a settlement between the parties, the attempts to be made to effect such settlement. आता सब रूल 2 असं म्हणतो, जर अशा कोणत्याही दाव्यात किंवा कार्यवाहीत कोणत्याही टप्प्याला, त्या स्टेज जे म्हटलं गेलं, कोणत्याही टप्प्याला त्या पक्षकारामध्ये समझोता होण्याची जर वाजवी शक्यता आहे असं न्यायालयाला जर दिसून आलं, तर त्यास असा समझोता घडून आणण्यासाठी प्रयत्न करणं शक्य व्हावं म्हणून त्या स्वतःच योग्य वाटेल इतक्या कालावधीपर्यंत कार्यवाही जी आहे ती तहकूब करता येईल. म्हणजे न्यायालयाला जर त्या ठिकाणी रिजनेबलनेस वाटली की यांच्यामध्ये समझोता होऊ शकतो, तर तो समझोता होण्याच्या अनुषंगाने जितका वेळ योग्य वाटेल तितका वेळ न्यायालय जे आहे ते त्या ठिकाणी तो वेळ घेऊ शकतं आणि तोपर्यंत ते प्रकरण तहकूब करू शकतं. म्हणजे सेटलमेंटच्या दृष्टीने न्यायालयाने जे आहे सर्वतोपरी प्रयत्न त्या ठिकाणी जे आहे ते करावेत, हे रूल 5 बी च्या माध्यमातून बघायला मिळतंय. सब रूल 3 बघा, the power conferred under sub rule 2 is in addition to any other power of the court to adjourn proceedings. आता सब रूल 3 असं म्हणतो की पोट नियम 2 जो आहे त्याच्या अन्वये दिला गेलेला जो काही अधिकार आहे की हा कार्यवाही तहकूब करण्याच्या न्यायालयाच्या अन्य कोणत्याही अधिकारा व्यतिरिक्त असेल. म्हणजेच रूल 5 बी जो आहे त्याचा सब रूल 2 ने न्यायालयाला जो काही अधिकार दिला, तर हा दिला गेलेला अधिकार हा अतिरिक्त अधिकार असेल. म्हणजे न्यायालयाला ऍडजॉर्नमेंट किंवा तहकूब करण्याच्या संदर्भात जे काही अधिकार ना, आपण ऍडजॉर्नमेंटच्या संदर्भामध्ये काल चर्चा केली होती.
मग ते अडजर्नमेंट घेण्याच्या संदर्भात ऑर्डर 17 ही काय बोलते हे पण आपण त्या ठिकाणी बघितलं होतं. तर जो काय अधिकार इतर तरतुदींच्या माध्यमातून न्यायालयाला आहे त्याच्या व्यतिरिक्त हे समझोता घडून आणण्यासाठी जे काही तहकुबी म्हणजे कार्यवाही ज्या कालावधीपर्यंत तहकूब करणं गरजेचं आहे असं न्यायालयाला वाटतं. तर हा अधिकार जेव्हा न्यायालय वापरेल तर हा अधिकार न्यायालयाला बाकीचे जे काही अधिकार आहेत त्या अधिकारांच्या व्यतिरिक्त असणारा अधिकार असेल असं सब रूल 3 ने सांगितलेलं ते आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपण रूल 6 कडे जाऊया. आणि रूल 6 त्या संदर्भात काय बोलतो बघा. अटेंडन्स ऑफ पर्सन एबल टू आन्सर क्वेश्चन्स रिलेटिंग टू सूट अगेन्स्ट गव्हर्नमेंट. रूल 6 मध्ये या संदर्भात बोललं गेलं की शासनाच्या विरोधात दाखल केलेल्या दाव्याशी संबंधित प्रश्नांना उत्तर देऊ शकण्याच्या अनुषंगाने सांगितले गेली. द कोर्ट मे ऑल्सो इन एनी केस इन विच द गव्हर्नमेंट प्लीडर इज नॉट अकंपनाइड बाय एनी पर्सन ऑन द पार्ट ऑफ द गव्हर्नमेंट who may be able to answer any material questions relating to the suit, direct the attendance of such person. आता नियम 6 असं म्हणतो तुम्हाला, ज्या प्रकरणामध्ये शासनाच्या वतीने दाव्याशी संबंधित महत्वाच्या प्रश्नांची उत्तर देऊ शकेल असा कोणताही व्यक्ती किंवा शासकीय वकिलाच्या सोबत नसेल अशा प्रकरणी न्यायालयास अशा व्यक्तीने हजर राहावे असा निर्देश जो आहे तो देता येईल. हे रूल 6च्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. आता याच्यानंतर पुढे जाऊया रूल 7 कडे. आणि रूल 7 या संदर्भात काय भाष्य करतो ते आपण विचारात घेऊया. बघा, रूल 7चं जे काही शीर्षक आहे की एक्सटेन्शन ऑफ टाइम टू एनेबल पब्लिक ऑफिसर टू मेक रेफरन्स टू गव्हर्नमेंट. आता रूल 7च्या माध्यमातून म्हटलं लोक अधिकाऱ्यास शासनाकडे निर्देश करणं शक्य व्हावं म्हणून मुदत वाढवणं. मग या संदर्भात रूल 7 मध्ये पुन्हा दोन सब रूल 2 दिलेले बघायला मिळतात. त्यातला पहिला सब रूल बघा. where the defendant is a public officer and on receiving the summons considers it proper to make a reference to the government before answering the plaint, he may apply to the court to grant such extension of the time fixed in the summons as may be necessary to enable him to make such reference and to receive orders thereon through the proper channel. रूल 7चा सब रूल 1 तुम्हाला असं म्हणतो, म्हणजे हा प्रतिवादी जर समजा लोक अधिकारी असेल आणि त्याला समन्स मिळालं असेल तर ते समन्स मिळाल्यानंतर त्या वादपत्राला उत्तर देण्यापूर्वी शासनाकडे निर्देश करणं योग्य आहे किंवा उचित आहे असं त्याला जर वाटलं असेल तर तो शासनाकडे असा निर्देश करणे आणि योग्य मार्गाने त्यावर आदेश मिळवणं शक्य व्हावं म्हणून आवश्यक असेल त्याप्रमाणे समन्समध्ये निश्चित केली गेलेली जी काही मुदत आहे अपीयर होण्यासाठीची, अशा प्रकारे ती मुदत वाढवून मिळवण्यासाठी त्याला न्यायालयाकडे अर्ज करता येईल. तो न्यायालयाला हे निदर्शनास आणून देऊ शकतो की मी या संदर्भात अपीयर होण्यापेक्षा मला वरिष्ठांकडून किंवा शासनाकडून त्या संदर्भामध्ये निर्देश मिळवणं हे या प्रकरणाच्या अनुषंगाने जास्त उचित होईल. तर अशा पद्धतीचा अर्ज तो समन्समध्ये जी तारीख सांगितली असेल अपीयर होण्याच्या संदर्भात तर ती वाढवून मिळावी अशा पद्धतीचा विनंती अर्ज न्यायालयाकडे करू शकतो. सबरूल म्हणजे 7चा सबरूल 2 बघा. अपॉन सच ऍप्लिकेशन द कोर्ट शाल एक्सटेंड द टाइम फॉर सो लॉंग ॲज अपियर्स टू इट टू बी नेसेसरी. मग अशा पद्धतीचा अर्ज आल्यानंतर न्यायालयाने ती मुदत त्यास आवश्यक वाटेल इतकी वाढविली पाहिजे. म्हणजे हा न्यायालयाचा अधिकार आहे. त्या अनुषंगाने न्यायालय जेवढा उचित वेळ वाटेल तेवढा त्या अधिकाऱ्याला जो आहे तो वाढवून देऊ शकतं. आता यानंतर रूल 8 कडे आपण जाऊया. रूल 8 बघा काय म्हणतो. प्रोसिजर इन सूट्स अगेन्स्ट पब्लिक ऑफिसर्स. आता रूल 8 ने या ठिकाणी तुम्हाला प्रक्रिया सांगितली. लोक अधिकाऱ्याच्या विरोधात दाखल केलेल्या दाव्यातील कार्यपद्धती कशी असेल हे रूल 8च्या माध्यमातून विचारात घ्यायचे आहे. आणि रूल 8 मध्ये तुम्हाला दोन सब रूल दिलेले बघायला मिळतात. त्यातला पहिला सब रूल बघा. where the government undertakes the defense of a suit against a public officer, the government pleader, upon being furnished with authority to appear and answer the plaint, shall apply to the court, and upon such application, the court shall cause a note of his authority to be entered in the register of civil suits. रूल 8चा सब रूल 1 असं म्हणतो
की लोक अधिकाऱ्याच्या विरुद्ध दाखल केलेल्या दाव्यातील म्हणजे बचावाची जबाबदारी जर त्या शासनाने स्वीकारली तर त्या बाबतीमध्ये शासकीय वकिलाला उपस्थित राहून वादपत्राला उत्तर द्यावं यासाठी जो काही अधिकार देण्यात आल्यानंतर त्याने न्यायालयाकडे अर्ज केला पाहिजे आणि असा अर्ज करण्यात आल्यानंतर न्यायालयाने दिवाणी दाव्याच्या नोंदवहीमध्ये त्याच्या प्राधिकार पत्राची जी काही नोंद घेण्याची व्यवस्था जी आहे ती केली पाहिजे. अशा पद्धतीची तरतूद आपल्याला रूल 8 सबरूल 1 मध्ये जी आहे ती बघायला मिळते. त्यानंतर सबरूल 2 बघा. Where no application under subrule 1 is made by the government leader on or before the day fixed in the notice for the defendant to appear and answer, the case shall proceed as in a suit between private parties. आता सबरूल 2 या संदर्भात असं बोलतो की प्रतिवादीने उपस्थित राहून उत्तर द्यावं यासाठी दिलेल्या नोटिशीमध्ये निश्चित केलेल्या दिवशी किंवा त्यापूर्वी पोटनियम 1 खाली शासकीय वकिलाने कोणताही अर्ज जर त्याने दाखल केलेला नसेल तर अशा वेळेला खाजगी पक्षकारामधील दाव्याप्रमाणे त्या दाव्याचे कामकाज पुढे जे आहे ते चालू ठेवण्यात आलं पाहिजे. म्हणजे सबरूल 2 काय म्हणतो तुम्हाला, सबरूल 1 प्रमाणे जे काही सांगितलं गेलं त्या पद्धतीने या शासकीय वकिलानं काय केलं पाहिजे, तो अर्ज हा न्यायालयाकडे केला पाहिजे. आणि जर त्याने तो अर्ज तशा पद्धतीने केला नसेल तर अशा वेळेला म्हणजे खाजगी पक्षकारांमधला दावा ज्या पद्धतीने चालतो त्या पद्धतीने ह्या दाव्यातील कामकाज न्यायालयाने पुढे चालू ठेवलं पाहिजे. आता असं सांगत असताना सबग्रुप 2 ला प्रोव्हिजो दिला आणि त्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं प्रोव्हाइडेड दॅट द डिफेंडंट शाल नॉट बी लायबल टू अरेस्ट नॉर हिज प्रॉपर्टी टू अटॅचमेंट अदरवाइज दॅन इन एक्झिक्युशन ऑफ डिक्री. आता प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं परंतु हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीसाठी असेल त्या व्यतिरिक्त प्रतिवादीला अटक होऊ शकणार नाही किंवा त्याची मालमत्ताही जप्त करता येणार नाही. म्हणजे अशा पद्धतीची तरतूद आपल्याला रूल 8च्या सबरूल 2 मध्ये ह्या परंतुकाच्या माध्यमातून जी आहे ती बघायला मिळते. आता यानंतर रूल 8 हा आपण या ठिकाणी विचारात घेतला तर ह्या 8A आणि 8B हे सुद्धा पुढे जे आहे ते जोडण्यात आलेले ते बघायला मिळतात. त्यांची थोडक्यात माहिती घेऊया आणि मग पुढे या संदर्भात 1-2 केस आहेत त्यांची चर्चा करूया. बघा आता या ठिकाणी रूल 8A काय म्हणतो बघा, नो सिक्युरिटी टू बी रिक्वायर्ड फ्रॉम गव्हर्नमेंट ऑर पब्लिक ऑफिसर इन सर्टन केसेस. तर म्हणजे विशिष्ट प्रकरणी शासन किंवा लोक अधिकारी यांच्याकडून सिक्युरिटी जी आहे ती मागता येणार नाही, म्हणजे प्रतिभूती जी आहे ती मागता येणार नाही. हे रूल 8A च्या माध्यमातून म्हटलं गेलं. नो सच सिक्युरिटी as is mentioned in rules 5 and 6 order 41 shall be required from the government or where the government has undertaken the defense of the suit from any public officer sued in respect of an act alleged to be done by him in his official capacity. रूल 8A तुम्हाला असं म्हणतो 41व्या आदेशातील नियम 5 व 6 मध्ये निर्देशित केल्या गेलेल्या कोणत्याही सिक्युरिटी या शासनाकडून किंवा लोक अधिकाऱ्याने आपल्या पदाच्या नात्याने केल्याचे अभिकथन करण्यात आलेल्या कृत्याच्या संबंधात त्याच्या विरोधात दावा दाखल करण्यात आला असून दाव्यामध्ये शासनाने बचावाची जबाबदारी जर स्वीकारली असेल तर अशा वेळेला कोणत्याही लोक अधिकाऱ्याकडून ती सिक्युरिटी मागता येणार नाही. म्हणजेच या विवक्षित प्रकरणामध्ये शासन किंवा लोक अधिकारी यांच्याकडून सिक्युरिटी जी आहे ती घेतली जाणार नाही, हे रूल 8A ने सांगितलं. पुढे रूल 8B बघा, डेफिनेशन ऑफ गव्हर्नमेंट अँड गव्हर्नमेंट प्लीडर. आता 8B मध्ये शासन कोणाला म्हणायचं आणि सरकारी वकील कोणाला म्हणायचं त्याची व्याख्या त्या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यामुळे तो मुद्दा तेवढा काही फारसा महत्वाचा नाही, पण ठीक आहे तरी रीड करून घेऊया. इन दिस ऑर्डर अनलेस अदरवाइज एक्सप्रेसली प्रोव्हाइडेड गव्हर्नमेंट अँड गव्हर्नमेंट प्लीडर मीन्स रिस्पेक्टिव्हली. मग ह्या ऑर्डरमध्ये गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट प्लीडर कोणाला म्हणायचं हे तुम्हाला पुढे सांगितलेलं बघायला मिळतं. सपोज ए बघा, in relation to any suit or against by or against the central government or against a public officer in the service of that government, the central government and such pleader as that government may appoint whether generally or specially for the purpose of this order. आता या ठिकाणी म्हटलं या आदेशामध्ये
म्हणजे अन्य ठिकाणी म्हणजे स्पष्ट तरतूद केलेली नसेल तर शासन व शासकीय वकील या शब्दांचे अर्थ जे आहे तर ते पुढील प्रमाणे असतील. त्यामध्ये सबक्लॉज ए मध्ये म्हटलं, केंद्र शासनाने किंवा त्याच्या विरुद्ध अथवा त्याच्या शासनाच्या सेवेतील लोक अधिकाऱ्याच्या विरुद्ध दाखल केलेल्या कोणत्याही दाव्याच्या संबंधात केंद्र शासन आणि या आदेशाच्या प्रयोजनार्थ ते शासन सर्वसाधारणपणे किंवा विशेष करून नेमील असा प्लीडर म्हणजे तो गव्हर्नमेंट प्लीडर म्हणून विचारात घेतला जाईल. आता त्यानंतर सबक्लॉज बी जो आहे तो ओमिट केला गेला. आता सबक्लॉज सी बघा, इन रिलेशन टू एनी सूट बाय और अगेंस्ट स्टेट गव्हर्नमेंट और अगेंस्ट ए पब्लिक ऑफिसर इन द सर्व्हिस ऑफ ए स्टेट, द स्टेट गव्हर्नमेंट अँड द गव्हर्नमेंट प्लीडर as defined in clause 7 of section 2 or such other pleader as the state government may appoint whether generally or specially for the purposes of this order. आता हा सब क्लॉज सी जे म्हणतो की राज्य शासनानं किंवा राज्य शासनाच्या विरोधात अथवा राज्य शासनाच्या सेवेतील लोक अधिकाऱ्याच्या विरुद्ध दाखल केलेल्या कोणत्याही दाव्याच्या संबंधात राज्य शासन आणि कलम 2च्या खंड 7 मध्ये जी काही व्याख्या केली त्याप्रमाणे शासकीय वकील किंवा या आदेशाच्या प्रयोजनार्थ राज्य शासन सर्वसाधारणपणे किंवा विशेष करून नेमील असा अन्य प्लीडर म्हणजेच गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट प्लीडर कोणाला म्हणायचं तर केंद्र शासनाच्या बाबतीमध्ये केंद्र शासन आणि केंद्र शासनाचा सरकारी वकील आणि राज्य शासनाच्या बाबतीमध्ये राज्य शासन आणि राज्य शासनाचा सरकारी वकील असा त्याचा अर्थ जो आहे तो या ठिकाणी घेतला जाईल. आता अशा पद्धतीने ह्या ऑर्डर 27 मध्ये एकूण 8 रूल आहेत. 8 नंतर पुन्हा 8A आणि 8B त्या ठिकाणी आलेला आपल्याला बघायला मिळतो. या संदर्भात एक दोन केस लॉ घेऊया. म्हणजे हा जो काही आपला प्रश्न होता आजचा की सूट्स बाय ऑर अगेन्स्ट द गव्हर्नमेंट ऑर पब्लिक सर्वंट किंवा पब्लिक ऑफिसर्स, तर त्याचा शेवट हा ह्या दोन केस लॉ घेतल्यानंतर तुम्ही कन्क्लुजनच्या माध्यमातून करू शकता. केस लॉ बघा, स्टेट ऑफ यूपी वर्सेस जानकी सरन year 1973 SC 2071. तर ह्या केसमध्ये काय म्हणतं सुप्रीम कोर्ट बघा, ए डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट काउन्सिल इज ऑथोराइज टू इश्यू समन्स ऑन बिहाफ ऑफ द स्टेट. डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट काउन्सिल, जिल्हा सरकारी परिषद जी आहे तर ही ऑथोराइज आहे टू इश्यू समन्स ऑन बिहाफ ऑफ द स्टेट. राज्याच्या किंवा शासनाच्या वतीने समन्स इश्यू करण्यासाठी ही जिल्हा सरकारी परिषद किंवा जिल्हा शासन परिषद जिला म्हटलं जातं तर ती कॉम्पिटंट आहे किंवा ती ऑथोराइज आहे हे शासनाच्या वतीने समन्स इश्यू करण्यासाठी. अशा पद्धतीने या ठिकाणी 1973च्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं मत बघायला मिळतं. त्यानंतर दुसरी केस आहे मुंद्रिका प्रसाद सिन्हा वर्सेस स्टेट ऑफ बिहार year 1979 SC 18. त्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, where government authorizes a government pleader to represent in all civil cases in the district, appointment of plurality of assistant government pleaders and entrusting land acquisition cases to one of them is legal. आता या अनुषंगाने गव्हर्नमेंट प्लीडर कोण असेल हे आपण 8B च्या माध्यमातून लक्षात घेतलं आणि मग त्याच्यावरती भाष्य करणारी एक केस लॉ ही आपण विचारात घेऊ शकतो. मग त्या केस लॉच्या माध्यमातून म्हटलं, व्हेअर गव्हर्नमेंट ऑथोरायझेस ए गव्हर्नमेंट प्लीडर, जेव्हा सरकार त्या सरकारी वकिलाला ऑथॉरिटी म्हणजे अधिकृत करत असतं टू रिप्रेझेंट इन ऑल सिव्हिल केसेस इन द डिस्ट्रिक्ट. एखाद्या जिल्ह्यात दिवाणी स्वरूपाची जेवढी काही प्रकरणं असतील त्या प्रकरणामध्ये त्याने सरकारचं प्रतिनिधित्व करावं यासाठी त्या सरकारी वकिलाला सरकारने जर अधिकृत केलेलं असेल आणि मग अशा वेळेला अपॉइंटमेंट ऑफ प्लुरॅलिटी ऑफ असिस्टंट गव्हर्नमेंट प्लीडर्स आणि मग या संदर्भामध्ये असिस्टंट गव्हर्नमेंट प्लीडर्स म्हणजे एजीपी ज्याला म्हटलं जातं. जीपी म्हणजे गव्हर्नमेंट प्लीडर आणि एजीपी म्हणजे असिस्टंट गव्हर्नमेंट प्लीडर्स, म्हणजे ते त्याला सहाय्यक असतील. कोणाला जीपीला सहाय्यक असतील त्याचे ते असिस्टंट असतील. म्हणजे असे नंबर ऑफ जर असिस्टंट प्लीडर त्या ठिकाणी जर नेमले गेले असतील अँड इंटरेस्टिंग लँड ऍक्विजिशन केसेस टू वन ऑफ देम इज लिगल, आणि त्यांच्यापैकी कोणाला ते लँड ऍक्विजिशन केसेस जर त्या आजान केले गेले असतील, असं केलं जाऊ शकतं का की शासनाच्या वतीने गव्हर्नमेंट प्लीडर त्या ठिकाणी असला पाहिजे, पण आता नंबर ऑफ असिस्टंट गव्हर्नमेंट प्लीडर जर नेमले गेले असतील आणि त्यांच्यापैकी एकाला लँड ऍक्विजिशनच्या केसेस जर दिल्या गेल्या असतील तर त्या कायदेशीर आहेत का. तर 1979च्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट म्हणतं की अशा नंबर ऑफ असिस्टंट गव्हर्नमेंट प्लीडर्सला जर नेमलं गेलं आणि त्यांच्यापैकी एखाद्याला लँड ऍक्विजिशन केसेस जर त्या इंटरेस्ट केल्या गेल्या तर ते लिगल आहे. अशा पद्धतीचं मत म्हणजे सुप्रीम कोर्टाने त्या केसमध्ये नोंदवलेलं तुम्हाला बघायला मिळतं. आणि मग नंतर ह्या प्रश्नाचा शेवट तुम्ही कन्क्लुजन
होऊ शकता. अशा पद्धतीने आज हा एक प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी चर्चा केली. सीपीसीतले बहुतांशी प्रश्न आपण या ठिकाणी अशा पद्धतीने विचारात घेतलेले आहेत. 21 तारखेला तुमची परीक्षा फिफ्थ इयर वाल्यांची ही सुरू होते. तर त्या अनुषंगाने उद्या सकाळी म्हणजे संध्याकाळी शक्यतो लेक्चर होणार नाही, त्यामुळे उद्या सकाळी 8 वाजता आपण सीपीसीचं एक लेक्चर ठेवूया आणि एक्झिक्युशनच्या संदर्भामध्ये जे आहे तर ती उद्याच्या लेक्चरमध्ये सकाळी 8 ते 9 त्या दरम्यान जे आहे ते चर्चा करूया. कारण एक्झिक्युशन वरती आणखी आपलं लेक्चर झालेलं नाही. मोठं प्रकरण आहे. ऑर्डर 21, 106 रूल्स आहेत. 106 रूल कव्हर करणं हे पॉसिबल होणार नाहीये. पण एक एक्झिक्युशनच्या संदर्भामध्ये काहीतरी चर्चा होणं अपेक्षित आहे. म्हणून उद्याचं सकाळचं लेक्चर 8 ते 9 आपण हे एक्झिक्युशनच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करू आणि सोमवारी संध्याकाळी एखादं लेक्चर ही एखादा आणखी महत्वाचा मुद्दा घेऊन त्या ठिकाणी जे आहे ते घेऊया. कोणाची काही शंका आहे का आजच्या प्रश्नाच्या संदर्भात किंवा आज जी आपण चर्चा केली त्या संदर्भात कोणाची काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. नसेल तर मग थांबायला हरकत नाही. ओके, चालेल. तुमच्या काही शंका नाही आहेत तर उद्या सकाळी 8 वाजता आपण लेक्चर घेतोय एक्झिक्युशनच्या संदर्भामध्ये. चालेल, ओके. ज्यांना शक्य होईल त्यांनी सकाळी अटेंड करा, नाहीतरी मी ते रेकॉर्ड करेलच, पण शक्यतो तुम्ही लाईव्ह ऐकलं तर ते बरं पडेल. तर उद्या सकाळी आपण पुन्हा भेटूया सकाळी 8 वाजता. ओके, धन्यवाद.